Okay, guys, this is our next topic. Name of this topic is sterilization. In this topic, we are going to see what is the sterilization, methods of sterilization, merits, demerits, and applications of different methods of sterilization. How these sterilization methods are applicable in industry as well as our day-to-day life. Then pharmaceutical importance of sterilization and pharmaceutical in process quality control. So these are the probable contents of our today's lecture, where we are going to see one by one. नाव लेट अस सी द व्हॉट इज स्टरलायझेशन. स्टरलायझेशन आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो निर्जंतुकीकरण. निर्जंतुकीकरण म्हणजे काय? स्टरलायझेशन इज डिफाइन्ड ॲज एनी प्रोसेस दॅट इफेक्टिवली किल्स ऑर इलिमिनेट. किलिंग करणे किंवा इलिमिनेट करणे, काढून टाकणे. ओके. ट्रान्समिशिबल एजंट सच ॲज फंगाय, बॅक्टेरिया, व्हायरस, पायरियॉन्स फ्रॉम सरफेस ऑर ऑफ इक्विपमेंट or from the food, medication, biological culture medium, isn't it? म्हणजे ऑर्गॅनिझम एकतर किल करायचा आहे किंवा इलिमिनेट करायचा आहे, isn't it? आणि इलिमिनेट करायचं आहे किंवा म्हणजे काढून टाकणे, रिमूव्ह करणे, isn't it? आणि कशावरून करायचं आहे? फ्रॉम द सरफेस, म्हणजे एखादा प्रोडक्शन एरिया असेल तिथल्या सगळ्या सरफेसवरचे जीवाणू काढून टाकायचे आहेत मला, किंवा इक्विपमेंटवरचे टॅबलेट पंचिंग मशीन असेल, कॅप्सूल फिलिंग मशीन असेल, क्रीम फिलिंग मशीन असेल, क्रिम्पिंग मशीन असेल. देन फूड मटेरियल, त्याच्यानंतर मेडिकेशन, इजंट इट, औषधामधून. आणि कुठल्या टाईपचे ऑर्गॅनिझम काढून टाकायचेत किंवा मारायचेत? तर त्याच्यामध्ये येतात बॅक्टेरिया, फंगाय, व्हायरस, एवढ्या सगळ्या प्रकारचे. Different type of classifications, or we can say that there are different type of sterilization methods. In that we can say the physical methods and chemical methods. So this is one and this is two. Okay, so in the physical method we have heat sterilization, radiation sterilization, and filtration sterilization, isn't it? And in heat also we have two different type of sterilization, that is dry heat and moist heat. In the moist heat we have seen autoclaving. Autoclave आपण बघितला आहे. त्याच्यामध्ये प्रेशराइज्ड स्टीम, दॅट इज ऑटोक्लेव्ह स्टरलायझेशन. आणि त्याच्यानंतर नॉर्मल, ज्याच्यामध्ये प्रेशर नसतं, नॉर्मल बॉइलिंग वॉटर आहे, वॉटर हिटिंग आहे, पाश्चरायझेशन, दुधाचं स्टरलायझेशन, आणि त्याच्यामध्ये डिसइन्फेक्शन. ह्या सगळ्या 4 टेक्निक येतात. त्याच्यामध्ये प्रेशर नसतं, फक्त हीट असते आणि स्टीम असतो. आणि ड्राय हीटमध्ये इन्सिनरेशन आणि ड्राय ओव्हन, हॉट एअर ओव्हन म्हणतो आपण त्याला, ते पण स्टरलायझेशनचा प्रकार येतो. ओके, तर हे झालं तुमचं आता त्याच्यानंतर रेडिएशन स्टरलायझेशन. युजली रेडिएशन स्टरलायझेशनमध्ये परत 2 टाईप आहेत, आयोनायझिंग रेडिएशन आणि नॉन आयोनायझिंग रेडिएशन. आता नॉन आयोनायझिंग रेडिएशनमध्ये अल्ट्राव्हायलेट येते, जे आपल्याला नॅचरली सनपासून मिळते, सूर्यापासून मिळते. आणि दुसरे आहे आयोनायझिंग रेडिएशन, एक्सरे असतील, गॅमा रे असतील, कॅथोड रे असतील. तर हे युजली कॅन्सर ट्रीटमेंटमध्ये जे आपण रेडिएशन थेरपी घेतो ना, पेशींना मारण्यासाठी, ती यांची पेनिट्रेशन पॉवर जी आहे, थोडक्यात आपण म्हणू शकतो, दीज हॅव हाय पेनिट्रेशन पावर अँड दीज हॅव लो पेनिट्रेशन पावर, isn't it? Whereas they are responsible, these sterilization ionizing radiation responsible to kill the organism permanently. आणि इथे जी किलिंग होती ते टेम्पररी पण असू शकते. ओके, त्याच्यानंतर पुढचं जे आहे ते फिल्ट्रेशन. ॲस्बेस्टॉस फिल्टर्स वापरू शकता, मेम्ब्रेन फिल्टर वापरू शकता, सेंटेड. केमिकलमध्ये गॅस स्टरलायझेशन, लिक्विड गॅसमध्ये फॉर्मॅल्डिहाइड, इथिलीन ऑक्साईड. आणि थर्ड टाईप आला आहे तो H2O2 गॅस बेस्ड स्टरलायझेशन. आणि लिक्विडमध्ये काय येतं बघा, अल्कोहोल्स, हॅलोजन, फिनॉल आणि अल्डिहाइड, हे 4 टाईप येतात. सो दीज आर द डिफरंट मेथड्स ऑफ स्टरलायझेशन. हे क्लासिफिकेशन तुम्हाला सगळ्यांना लक्षात राहिलं पाहिजे. फिजिकल मेथड जर बघायला गेलं त्याच्यामध्ये, तर मी ऑलरेडी म्हणजे जास्त डीपमध्ये इलॅबोरेट करू शकतो, तुम्हाला सांगू शकतो की फिजिकल मेथड्स म्हणजे काय. हीट स्टरलायझेशनमध्ये आहे, मॉइस्ट हीटमध्ये 3 प्रकार पडतात. ॲट 100 डिग्री सेल्सिअस और बिलो 100 डिग्री, 100 डिग्रीच्या खाली, 100 डिग्रीला जिथे बॉइलिंग होते, वॉटरची बॉइलिंग होते, आणि अबव 100 डिग्री त्याला आपण म्हणतो ऑटोक्लेव्ह. अलग लक्षात. त्याच्यानंतर ड्राय हीट स्टरलायझेशनमध्ये रेड हीट आहे. ड्राय हीट स्टरलायझेशनमध्ये परत कुठले, याच्यामध्ये मॉइस्टमध्ये 3 झाले, 100च्या खाली, 100ला आणि 100च्या वर. आणि 100च्या वर येतो ऑटोक्लेव्ह, 100ला येतं बॉइलिंग वॉटर, पूर्वीच्या काळी
उकळलेल्या पाण्यात सिरिंज स्टरलाइज करायचे. आणि ड्राय हीट स्टरलायझेशनमध्ये रेड हीट, फ्लेमिंग, इन्सिनरेशन, इन्फ्रारेड रेडिएशन आणि हॉट एअर ओव्हन एवढे येतात. रेड हीट म्हणजे लाल तापवणे, फ्लेमिंग म्हणजे जाळावरून फिरवणे, इन्सिनरेशन म्हणजे पूर्ण जाळणे, इन्फ्रारेड रेडिएशन आणि हॉट एअर ओव्हन अशा प्रकारचे ह्याचे स्टरलायझेशनच्या मेथड्स आहेत ह्या. त्याच्यानंतर फिल्ट्रेशनचे जे मेथड्स आहेत त्या बघूयात आपण. फिल्ट्रेशन स्टरलायझेशन ऑफ लिक्विड्स आणि फिल्ट्रेशन स्टरलायझेशन ऑफ गॅसेस. त्याच्यानंतर इरेडिएशन, अल्ट्राव्हायलेट, नॉन आयझिंग रेडिएशन आणि आयनायझिंग रेडिएशन्स. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये परत फिजिकलमध्ये अजून काही येतात महत्त्वाचे मेथड्स, त्या म्हणजे सोनिकेशन, अल्ट्रासाऊंड वेव्ज येतात, प्रेशर पॅस्कलायझेशन येतं आणि सनलाईट येतात. बरं काय. सोनिक वेव्हसुद्धा तितक्याच इम्पॉर्टंट आहेत. अल्ट्रासोनिक वेव्सचे इक्विपमेंट स्टरलायझेशनसाठी वापरले जातात. मेथड्स ऑफ स्टरलायझेशन. Sterilization is most widely used and reliable method of sterilization involving destruction of enzyme and other essential cell constituent. एखादा ऑर्गॅनिझम आहे तर ऑर्गॅनिझमच्या आतमध्ये जसं आपण बघितलं बघा, ग्लायकोलायसिस पाथवे होतो. ग्लायकोलायसिस पाथवेमध्ये 10 स्टेप आहेत. ग्लुकोज इज कन्वर्टेड टू ग्लुकोज 6 फॉस्फेट, बरोबर. ग्लुकोज 6 फॉस्फेटचं रूपांतर फ्रुक्टोज 6 फॉस्फेटमध्ये होतं. पण ह्या प्रत्येक इथं पहिला एन्झाईम येतो हेक्झोकायनेज, दुसरा येतो आयसोमरेज. असे वेगवेगळे एन्झाईम्स इथे येत राहतात मित्रांनो. आणि मग हे एन्झाईम्स हे सगळे सेलमध्ये असतात आणि ऑल एन्झाईम्स आर प्रोटीनपासून बनलेले असतात. ऑल एन्झाईम्स आर प्रोटीन इज इन नेचर. मग सेल इज फुल ऑफ, सेलमध्ये हजारावर प्रोटीन्स असतात. प्रोटीन्स म्हणजेच काय, हजारावर एन्झाईम्स असतात. ग्लायकोलायसिस असतात, प्रोटीनचे असतात वेगवेगळे. आणि मग हे एन्झाईम्स डिनॅच्युरेट होतात किंवा काय होतात, डिस्ट्रक्ट होतात, म्हणजे तुटतात, कोॲग्युलेट होतात, डिनॅच्युरेशन होतं, ऑक्सिडेशन होतं. अशा विविध प्रकारच्या रिॲक्शन्स ह्या एन्झाईमसोबत होतात. आणि म्हणून मग तितकेच महत्त्वाचे आहेत की इथे सेलच्या आतले एन्झाईम जर मेले तर सेल विल बी डाईड. ओके. दिस मेथड ऑफ स्टरलायझेशन कॅन बी अप्लाय टू द थर्मोस्टेबल प्रोडक्ट. टेम्परेचरच्या स्टेबल प्रोडक्ट असलेलाच आपण ही वापरू शकतो. मॉइश्चर सेन्सिटिव्ह मटेरियलला आपण ही वापरू शकत नाही, बट इट कॅन बी यूज्ड फॉर मॉइश्चर सेन्सिटिव्ह मटेरियल. मॉइश्चर सेन्सिटिव्ह मटेरियल वापरू शकतो. ड्राय हीट स्टरलायझेशन फॉर थर्मोस्टेबल प्रोडक्ट आणि मॉइस्ट हीट 121 ते 134 डिग्री सेल्सिअस आहे हे ॲक्च्युली, इज यूज्ड फॉर मॉइश्चर रेजिस्टंट मटेरियल. देन त्याच्यानंतर इफिशियन्सी विथ विच ए हीट इज स्टेबल एबल टू अचीव द मायक्रो ऑर्गॅनिझम इज डिपेंडंट अपॉन. आता ऑर्गॅनिझम एखाद्या हीटला कधी इनॲक्टिवेट होतो ते कशावर डिपेंड असतं, तर डिग्री ऑफ हीट आणि प्रेझेन्स ऑर अब्सेन्स ऑफ वॉटर. आता वॉटर तुम्ही म्हणाल तर मॉइस्ट हीट जे आहे ऑटोक्लेवमधली किंवा प्रेशर कुकरमधली ती जास्त डेंजरस ड्राय हीटपेक्षा, लक्षात घ्या. म्हणतो तुम्ही म्हणा असं तर ड्राय हीटला 200 डिग्रीला जो ॲटम स्टरलाइज होतो तो इथे 121लाच 100% स्टरलाइज होतो, गॅरंटीड. द ॲक्शन ऑफ हीट विल बी ड्यू टू इंडक्शन ऑफ लिथल केमिकल इव्हेंट्स ऑफ मेडिएटेड थ्रू द ॲक्शन ऑफ वॉटर अँड ऑक्सिजन. पाण्याची आणि ऑक्सिजनची त्या ऑर्गॅनिझमवर ट्रिमेंडस ॲक्शन होते आणि तो ऑर्गॅनिझम मरतो. द प्रेझेन्स ऑफ वॉटर मच लोअर टेम्परेचर टाईम एक्सपोजर आर रिक्वायर्ड टू किल द मायक्रोब्स दॅन द अब्सेन्स ऑफ वॉटर. म्हणजे पाण्याच्या प्रेझेन्समध्ये ऑर्गॅनिझम लवकर मरतो. आता त्याच्यामध्ये बघा, याच्यामध्ये थर्मल हीट मेथड्स कुठल्या तर इन्सिनरेशन. आता इन्सिनरेशन म्हणजे काय, तर आपण इन्सिनरेशन म्हणजे ज्याच्यामध्ये जशी मेलेल्या माणसाची बॉडी जाळतो, पूर्ण जाळून राख करायची, तसं इथं एखाद्या मटेरियलचं इन्सिनरेशन करायचं. जसं ऑपरेशन थिएटरमधलं गावनिंग असेल किंवा बऱ्याच गोष्टी आहेत त्या इन्सिनरेट केल्या जातात, म्हणजे पूर्णपणे जाळून टाकल्या जातात. रेड हीट म्हणजे एखादा लोखंडाची वस्तू आहे, आयर्न मटेरियल, इजंट इट, ते तापून लाल केलं जातं, किंवा नायक्रोम वायर लूपची मटेरियल आहे, इजंट इट, त्याला तापून लाल करून परत रियूज करू शकतो. त्याच्यानंतर काही मटेरियल असायचे फ्लेमिंगमधून जाळावरून फिरवायचं, तापवायचं, स्टरलाइज करायचं आणि परत वापरायचं. आणि त्याच्यानंतर हॉट एअर ओव्हन. हॉट एअर ओव्हनमध्ये आपल्याला माहिती आहे हॉट एअर ओव्हनमध्ये काय काय येतं, ग्लासवेअर्स, मेटल इक्विपमेंट्स, हे सगळ्या गोष्टी आपण स्टरलाइज करू शकतो. मॉइस्ट स्टरलायझेशन आपण सांगितलेलं आहे तुम्हाला ऑलरेडी. मॉइस्ट स्टरलायझेशन त्याच्यामध्ये ऑटोक्लेविंगसुद्धा वापरतो, बॉइलिंग ऑफ वॉटर, ॲटमॉस्फेरिक प्रेशर आणि हॉट वॉटर बिलो बॉइलिंग पॉईंट. आता बिलो बॉइलिंग पॉईंटचं स्टरलायझेशन कुठलं, तर त्याच्यामध्ये येतं पाश्चरायझेशन. काय येतं त्याच्यामध्ये,
मिनटासाठी. हे बिलो बॉइलिंग पॉईंट झालं, याच्यामध्ये मिल्क उकळत नाही. त्याच्यानंतर ड्राय हीट स्टरलायझेशन. ओके, ड्राय हीट स्टरलायझेशनमध्ये काय, इट एम्प्लॉईज हायर टेम्परेचर ॲट द रेंज ऑफ 160. पूर्ण ड्राय हीट असते पण टेम्परेचर जास्त असतं, 160 ते 180, आणि 2 तासामध्ये स्टरलाइज होते मटेरियल इज स्टरलाइज्ड इन 2 hours. द बेनिफिट ऑफ ड्राय हीट इज गुड पेनिट्रेबिलिटी, नॉन कोरेसिव्ह नेचर, करोजन होत नाही. स्टरलायझिंग ग्लासवेअर्स अँड मेटल सर्जिकल इक्विपमेंट्स, ग्लासवेअर्स आणि मेटल्स या दोनच गोष्टी स्टरलाइज करू शकतो. स्टरलायझिंग नॉन ॲक्वेस थर्मोस्टेबल लिक्विड्स अँड थर्मोस्टेबल पावडर्स ऑल्सो डन. थर्मोस्टेबल लिक्विड म्हणजे जे टेम्परेचरला स्टेबल आहेत अशा पावडर आणि लिक्विड ह्यांचं पण स्टरलायझेशन केलं जातं. त्याच्यानंतर ड्राय हीट डिस्ट्रॉय बॅक्टेरियल एंडोटॉक्झिन्स, बॅक्टेरियाचे एंडोटॉक्झिन्ससुद्धा डिस्ट्रॉय केले जातात विच आर डिफिकल्ट टू इलिमिनेट बाय द अदर मीन्स, अँड दिस प्रॉपर्टी मेक्स इट ॲप्लिकेबल फॉर स्टरलायझिंग ग्लास बॉटल्स विच आर टू बी स्टरलाइज्ड ॲसेप्टिकली किंवा फिल्ड ॲसेप्टिकली. म्हणजे ग्लास बॉटलसुद्धा स्टरलायझेशन ड्राय हीटने केलं जातं. मॉइस्ट हीट काय, आता मॉइस्ट हीटचं टेम्परेचर रेंज आपल्याला सांगितलेलं 121 ते 134 डिग्री सेल्सिअस. स्टीम वापरले जाते आणि प्रेशर, म्हणजे स्टीम, प्रेशर, टेम्परेचर, आलं लक्षात. ह्या 3 गोष्टीमुळे ऑर्गॅनिझम मरतात. सॅच्युरेटेड स्टीम ॲक्ट ॲज अन इफेक्टिव्ह स्टरलायझिंग एजंट. जितकी जास्त स्टीम असेल, कारण प्रेशरमध्ये स्टीम भरली जाते, स्टीम कशामध्ये भरली ती प्रेशरमध्ये, आणि त्याच्यामुळे पटकन, आता जसं नॉर्मल भात शिजवायला कढईमध्ये टाकला तर जास्त वेळ लागतो आणि कुकरमध्ये पटकन शिजतो, तशाच प्रकारे. ओके, हॉट एअर ओव्हन सांगितलेलं आहे. ऑटोक्लेव ऑलरेडी सांगितलेलं आहे. ऑटोक्लेव इज प्रेशराइज्ड, ज्याच्यामध्ये प्रेशर वापरलं जातं. स्टीम डिस्ट्रॉईज द ऑर्गॅनिझम. मोस्ट डिपेंडेबल सिस्टीम अवेलेबल इन द डिकम्पोजिशन ऑफ लॅबोरेटरी वेस्ट अँड स्टरलायझेशन ऑफ लॅबोरेटरी ग्लासवेअर अँड मीडिया रिएजंट. मीडिया, लॅबोरेटरीमधले मीडिया स्टरलाइज करायचे, रिएजंट स्टरलाइज करायचे. त्याच्यानंतर जीवाणू आहेत का बघितलं. समजा प्लेटवर जीवाणू मिळाले टायफॉईडचे मला, तर ती प्लेट डिस्ट्रॉय करताना मी ऑटोक्लेवचा वापर करू शकतो. कारण बाहेर जर वातावरणात जशाला जिवंत टायफॉईडचे ऑर्गॅनिझम फेकून दिले तर जनावरांना, माणसांना प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून ती प्लेट डिस्ट्रॉय करायच्या अगोदर ती ऑटोक्लेवमध्ये शिजवून डिस्ट्रॉय केली जाते किंवा स्टरलाइज करून डिस्ट्रॉय केली जाते. जनरली कंडिशन्स एम्प्लॉईड इज 121 to 134 डिग्री सेल्सिअस, 15 ते 20 मिनिट, अंडर 15 LB प्रेशर, बेस्ड ऑन द कंडिशन्स. ह्या कंडिशन्स आहेत. हे ऑटोक्लेवची फिगर आहे. फिगर ही जनरली आपण लक्षात ठेवायची, ज्याच्यामध्ये ऑटोक्लेवचं हे फिगरचं आहे. प्रेशर कंट्रोल वॉल, एअर रिमूव्हल वॉल, सेफ्टी वॉल, प्रेशर गॉज, थर्मामीटर, प्रेशराइज्ड वेसल, वॉटर, ड्रेनेज आहे, इथून बाहेर पाडता येतं. हीटिंग मेंटल आहे, जिथे कॉईल म्हणतो आपण त्याला. ह्याच्यामध्ये ही परफोरेटेड बास्केट आहे, आतमधली ही परफोरेटेड बास्केट, परफोरेटेड रेस्टिंग प्लेट, लीड आहे, आणि फास्टनिंग स्क्रीव म्हणजे ज्याच्यामध्ये आवळू शकतो आपण. आणि हे सगळे स्क्रीव आहेत, फास्टनिंग स्क्रीव 1, 2, 3 आणि 4, 5 आणि 6 स्क्रीव्ज असतात असे. रेडिएशन स्टरलायझेशन काय आहे सांगा. इट इज द मेनी टाइप्स ऑफ रेडिएशन आर यूज्ड फॉर स्टरलायझेशन लाईक इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन, गॅमा रेज आणि UV रेज. लक्षात. द मेजर टार्गेट फॉर दीज रेडिएशन इज मायक्रोबियल DNA. आता कुठल्याही रेडिएशनने पहिलं काय ऑर्गॅनिझमचं खराब होतं तर DNA होतं. म्हणजे एखादा ऑर्गॅनिझम आहे, बॅक्टेरिया आहे, त्याच्या शरीरात हा DNA, आणि ह्याच्यावर जर UV रेज किंवा इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेज किंवा गॅमा रेज इन्साईड केले तर हे DNAला डिस्ट्रॉय करतात, तोडतात, ब्रेकडाऊन करतात. आलं लक्षात. रेडिएशन स्टरलायझेशन विथ हाय एनर्जी गॅमा रेज ॲक्सेलरेट इलेक्ट्रॉन हॅज टू बी प्रूव्ह यूजफुल फॉर मेथड फॉर इंडस्ट्रियल स्टरलायझेशन अँड हीट सेन्सिटिव्ह प्रोडक्ट. जे प्रोडक्ट हीट सेन्सिटिव्ह आहेत, म्हणजे ज्यांना 50च्या वरती स्टरलायझेशनने निर्जंतुकीकरण करू शकतो. रेडिएशन स्टरलायझेशनने निर्जंतुकीकरण करू शकतो. हीट सेन्सिटिव्ह म्हणजे प्रत्येक मेथडचा स्वतःचा वेगळा ॲडव्हान्टेज आहे. रेडिएशन स्टरलायझेशन जनरली ॲप्लिकेबल फॉर आर्टिकल्स लाईक ड्राय स्टेट इन्क्लुडिंग सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स. जसं बघा, आता प्लास्टिकची सिरिंज येते बघा, त्याला डिस्पो व्हॅन म्हणतो आपण. डिस्पो व्हॅन म्हणजे आपल्याला 5 mlचं इंजेक्शन असेल, 1 mlचं इंजेक्शन असेल, यूज आणि थ्रोचे येतात ना प्लास्टिक, ते सगळे रेडिएशन स्टरलाइज्ड असतात. सुचर्स, धागे, टाके घेण्याचे, प्रोस्थेट्स, युनिट डोस ऑइंटमेंट्स, प्लास्टिक सिरिंज आणि ड्राय फार्मास्युटिकल प्रोडक्ट हे सगळे रेडिएशन स्टरलाइज असतात. UV लाईट with much low energy and poor penetrability finds use in sterilization of air. UV लाईट फक्त हवेला स्टरलाइज करू शकते. सरफेस स्टरलायझेशन करू शकते. असेप्टिक रूममधलं. ट्रीटमेंट ऑफ मॅन्युफॅक्चरिंग ग्रेड वॉटर,
आणि वॉटर ट्रीटमेंटसाठी. नॉट सुटेबल फॉर स्टरलायझेशन ऑफ फार्मास्युटिकल डोसेज फॉर्म. यू व्हीने कधीही फार्मास्युटिकल डोसेज फॉर्म स्टरलाइज करू शकत नाहीत, कारण यू व्हीचं त्याला काय म्हणतो आपण, यू व्ही तेवढी पॉवर स्ट्रॉंग नाही आहे यू व्हीची. लॅमिनार एअरफ्लो बेंच चेंबर आहे. आता हे तुम्हाला माहिती आहे, लॅमिनार एअरफ्लो बेंच आहे, त्याच्यामध्ये स्टराईल एअर सप्लाय करायची ताकद असते आणि ह्याच्यामध्ये यू व्ही लाईटसुद्धा असते. आलं लक्षात, अल्ट्राव्हायलेट लाईट, जेणेकरून तिथलं वातावरण निर्जंतुक राहील. त्याच्यानंतर पुढची जी मेथड आहे ती फिल्ट्रेशन स्टरलायझेशन मेथड. आता पहिली गोष्ट काय माहिती आहे, देअर वॉज ह्यूज डिस्कशन इन बिटवीन टू ग्रुप ऑफ सायंटिस्ट वेदर वन शुड कन्सिडर फिल्ट्रेशन एज अ स्टरलायझेशन मेथड. कारण पहिलं पाण्याला फिल्ट्रेशन करत होते, मग त्यांचं म्हणणं काय की जे ऑर्गॅनिझमला फिल्टर आउट करून बाहेर काढतात, त्याच्यात ऑर्गॅनिझम किल होत नाही, त्या मेथडला स्टरलायझेशन कसं म्हणायचं. आणि मग काही लोक म्हणायचे की ठीक आहे, ऑर्गॅनिझमला बाजूला काढणंसुद्धा स्टरलायझेशन झालं, ऑर्गॅनिझमला किल काढणंसुद्धा बाजूला काढतोय, मग हे स्टरलायझेशन नाही. ओके, पण मग फायनली इट हॅज बीन ॲक्सेप्टेड ॲज अ स्टरलायझेशन प्रोसेस, म्हणून मग फिल्ट्रेशनला स्टरलायझेशन म्हटलं आहे. कारण गॅसेस स्टरलायझेशन हे फिल्ट्रेशनने होतं, गॅसेसचं स्टरलायझेशन फिल्ट्रेशन मेथडने करता येतं. फिल्ट्रेशन प्रोसेस डज नॉट डिस्ट्रॉय मायक्रो ऑर्गॅनिझम. फिल्ट्रेशन कधीही ऑर्गॅनिझमला मारत नाही, फक्त ती रिमूव्ह करते. इट रिमूव्ज द मायक्रो ऑर्गॅनिझम. इट इज यूज्ड फॉर बोथ क्लॅरिफिकेशन ऑफ स्टरलायझेशन ऑफ लिक्विड्स अँड गॅसेस. इट इज ॲप्लिकेबल इन प्रिव्हेंटिंग पॅसेज बोथ व्हायबल अँड नॉन व्हायबल पार्टिकल्स. जिवंत आणि मेलेले दोन्ही प्रकारचे पार्टिकल्स फिल्ट्रेशन करून बाहेर काढले जातात. मेजर मेकॅनिझम ऑफ फिल्ट्रेशन आर सिविंग, ॲब्सॉर्प्शन, ट्रॅपिंग विदिन द मॅट्रिक्स ऑफ फिल्ड मटेरियल. हेपा फिल्टर जे आहे त्याला आपण म्हणतो फिल्ट्रेशन. लॅमिनार एअरफ्लो बेंचला पाठीमागं हेपा फिल्टर बसवलेला असतो बघा, इजंट इट. तो हवा शुद्ध कशी करतो, इथून जी हवा येते, इथून ह्याच्यातून बाहेर अशी लॅमिनार एअरफ्लो, ती येते फिल्ट्रेशनच्या मदतीने, एकदम स्वच्छ हवा येते, इजंट इट. इवन इंडस्ट्रीला प्रत्येक रूमला हेपा फिल्टर्स बसवले असतात, म्हणजे रूममध्ये येणारी हवा ही पूर्णपणे निर्जंतुक असते. स्टरलायझेशन ग्रेड फिल्टर्स आर यूज्ड इन ट्रीटमेंट ऑफ हीट सेन्सिटिव्ह इंजेक्शन्स. लक्षात घ्या, हीट सेन्सिटिव्ह इंजेक्शन आणि ऑप्थॅल्मिक सोल्युशन, म्हणजे असे इंजेक्शन्स ज्यांचं स्टरलायझेशन, म्हणजे इंजेक्शन जे आहे त्यांचं स्टरलायझेशन मी 50 डिग्रीच्या वरती करू शकत नाही. का तर 50 डिग्रीच्या वरती जर त्यांचं स्टरलायझेशन करायचा प्रयत्न केला तर काय होईल, ते इंजेक्शन्स इनॲक्टिवेट होऊन जातील. म्हणजे एखादा अँटीबायोटिक आहे तो 50 डिग्रीच्या वरती ॲक्टिव्ह राहू शकत नाही, डिस्ट्रॉय होतो आहे. मग तशा कंडिशनला मी फिल्ट्रेशन स्टरलायझेशन वापरू शकतो. ओके, दे आर ऑल्सो यूज्ड इन इंडस्ट्री ॲज अ पार्ट ऑफ द व्हेंटिंग सिस्टीम. फर्मेंटर, सेंट्रीफ्यूज, ऑटोक्लेव्ह, फ्रीज ड्रायर, मेम्ब्रेन फिल्टर्स आर यूज्ड इन स्टरिलिटी टेस्टिंग. असे वेगवेगळ्या The porous membrane filters about 0. micrometer in thick and made up of cellulose acetate, cellulose nitrate, polycarbonate, polyvinyl fluoride and some of the synthetic material. ह्यांची काय कॅपॅसिटी असते, 0.3 to 0.45 मायक्रोमीटरपर्यंतची पार्टिकल थोपून धरू शकतात. याच्यापेक्षा वरचा पार्टिकल तिथेच 0.5चा पार्टिकल फिल्टरवरच अडकतो आणि पुढे फक्त ह्या साईजपर्यंतचे किंवा ह्या साईजचे येतात, त्याला आपण म्हणतो फिल्ट्रेशन स्टरलायझेशन. त्याच्यानंतर येते केमिकल स्टरलायझेशन. केमिकल स्टरलायझेशन म्हणजे काय, तर केमिकल स्टरलायझेशन मेथडमध्ये ज्याच्यामध्ये विविध प्रकारचे केमिकल्स आपण वापरू शकतो किंवा वापरतो. त्याच्यामध्ये पहिली मेथड येते ती गॅसेस स्टरलायझेशन. त्याच्यामध्ये मिथेनॉल, फॉर्मॅल्डिहाइड, हायड्रोजन पेरॉक्साईड, बॅक्टेरिसिडल ॲक्टिव्हिटी. सिडल म्हणजे किलिंग ॲक्टिव्हिटी आहे, बॅक्टेरियाची किलिंग ॲक्टिव्हिटी. इथिलीन ऑक्साईड इज अ कलरलेस, ऑर्डरलेस, फ्लेमेबल गॅस, म्हणजे ज्वलनशील गॅस आहे तो. मेकॅनिझम ऑफ अँटीमायक्रो ॲक्शन इज दॅट 2 गॅसेस आर ॲझ्युम्ड टू बी थ्रू अल्कायलेशन ऑर सल्फायड्रिल ग्रुप. म्हणजे हे काय करतात, आता इथिलीन ऑक्साईडचं गॅसचं स्ट्रक्चर तुम्हाला मी काढून दाखवतो. CH2 हा इथिलीन ऑक्साईड गॅस झाला. मग आता काय होतं, इथे ब्रॉन्ड ब्रेकडाऊन होतो आणि CH2 आणि इथं रिॲक्टिव्ह स्पीसीज झाली ऑक्सिजनची. ही कोणासोबत अटॅच होते, ही ऑक्सिजनची स्पीसीज आहे ती हायड्रोजन सल्फायड्रिलसोबत. ती रिॲक्टिव्ह स्पीसीज कशासोबत अटॅक्ट होते, सल्फायड्रिलसोबत. म्हणजे सिस्टीन आणि मिथेओनिन नावाचा ग्रुप आहे ना, अमाइन ॲसिड. सिस्टीन आणि मिथेओनिन अमाइन ॲसिड आहेत, त्याच्यात SH ग्रुप असतो, त्याला हे O ग्रुप अटॅच होतो, त्याला अल्कायलेशन म्हणतो. अमाइन ॲसिडमध्ये हायड्रॉक्झिल ग्रुपमध्ये, कार्बॉक्झिल ग्रुपमध्ये हे सगळे ग्रुप आहेत ते अमाइन ॲसिडमध्ये प्रेझेंट आहेत मित्रांनो, लक्षात घ्या. प्रोटीनमध्ये हे सगळे ग्रुप. ओके.
ग्रुप अटॅच होणे त्याला म्हणतो अल्कायलेशन. आणि हे कुणावर होतात तर अमिनो ॲसिड्सवर होतात. अमिनो ॲसिडमध्ये काय काय असतं, सल्फायडिल ग्रुप असतो, अमायनो ग्रुप असतो, हायड्रॉक्सिल ग्रुप असतो, कार्बॉक्सिल ग्रुप असतो. आणि अशा पद्धतीनं मग ऑर्गॅनिझम तो रिप्लिकेट करू शकत नाही, ते प्रोटीन खराब होतं, ऑर्गॅनिझम मरतो. द कॉन्सन्ट्रेशन रेंजेस विच of gas per unit chamber volume are usually in range of 800 to 1200 milligram per liter ethylene oxide and 15 to 100 milligram per liter of formaldehyde in operating temperature of 45 to 63 degree and 70 to 75 degree respectively. आता याच्यामध्ये काय माहिती, गॅस जनरेट करायला विविध प्रकारचे हीटिंग मेंटल्सला अवेलेबल असतात. हीटिंग मेंटल एखादी मशीन आहे ज्याच्यामध्ये इथिलीन ऑक्साईड गॅस आहे ना, तो 15 ते 100 ml पर लिटर घ्यायचा, mg पर लिटर इथिलीन ऑक्साईड गॅस एवढा कमी लागतो. आणि त्याचं टेम्परेचर 70 ते 75ला. आणि फॉर्मॅलिनचा जे फॉर्मॅल्डिहाइड आहे ते 15 ते 100 घ्यायचा आणि टेम्परेचर 70 ते 75. ह्याच्यामध्ये तुमचा मस्तपैकी गॅस तयार होतो. म्हणजे हे दिले कॉन्सन्ट्रेशन दिले त्यांनी 800 ते 1200 इथिलीन ऑक्साईड, 15 ते 100 mg पर लिटर फॉर्मॅल्डिहाइड. आणि इथिलीन ऑक्साईडचं गॅसेसमध्ये रूपांतर, कारण तो फ्लेमेबल असल्यामुळे 45 डिग्री ते 63 डिग्रीला होतो, गॅसमध्ये रूपांतर होतं. आणि फॉर्मॅलिनचं 75 ते 70ला त्याचं गॅसमध्ये रूपांतर होतं. बोथ दिस गॅसेस आर अल्कायलेटिंग एजंट. फॉर्मॅल्डिहाइडसुद्धा अल्कायलेटिंग एजंट आहे. म्हणजे काय, म्युटाजेनिक आणि कार्सिनोजेनिक. ह्याच्यामुळे माणसाने जर हा गॅस नाकामधून आतमध्ये घेतला तर कार्सिनोजेनिक आहे, त्याच्यामुळे माणसालासुद्धा कॅन्सर होऊ शकतो आणि ऑर्गॅनिझम तर मरतातच. They produce acute toxicity including irritation of the skin, conjunctiva and nasal mucosa. हे वेगवेगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सांगितलेल्या आहेत. मेरिट्स अँड डिमेरिट्स अँड ॲप्लिकेशन ऑफ डिफरंट टाईप ऑफ स्टरलायझेशन प्रोसेस. आता प्रत्येक स्टरलायझेशन मेथड आपली सांगून झालेली आहे की आता त्याचे ॲडव्हान्टेजेस पण त्याला मोस्ट वाईडली यूज्ड इन रिलायबल मेथड ऑफ स्टरलायझेशन इन्व्हॉल्विंग डिस्ट्रक्शन ऑफ एन्झाईम्स. त्याच्यामध्ये एन्झाईमचं डिस्ट्रक्शन होतं आणि सेल्युलर कॉन्स्टंट डिस्ट्रक्शन होतं. डिमेरिट काय, कॅन बी अप्लाइड ओनली फॉर थर्मोस्टेबल सबस्टन्स. म्हणजे टेम्परेचर सेन्सिटिव्ह सबस्टन्सला चालत नाही. थर्मोस्टेबल म्हणजे टेम्परेचरमध्ये स्टेबल आहेत अशाच. ॲप्लिकेबल फॉर ग्लास, मेटल, सर्जिकल इन्स्ट्रुमेंट. लक्षात, मॉइस्ट हीट इज मोस्ट डिपेंडेबल मेथड फॉर डिकॉन्टॅमिनेशन ऑफ लॅबोरेटरी वेस्ट आणि लॅबोरेटरी ग्लासवेअर्स आणि मीडिया आणि रिएजंट. हे त्याचे मेरिट, डिमेरिट आणि ॲप्लिकेशन झाले. गॅसेस स्टरलायझेशनचं काय बघा, अल्कायलेशन करतात. पेनिट्रेटिंग ॲबिलिटी ऑफ गॅसेस इज हाय. मेरिट काय, खूप स्ट्रॉंग पॉवर आहे त्यांची, म्हणजे काहीही स्टरलाइज करू शकतात. गॅसेस बिंग अल्कलायटिंग एजंट आर पोटेन्शियली म्युटाजेनिक अँड कार्सिनोजेनिक. त्यांच्यामुळे माणसांना कॅन्सर होऊ शकतो, तो एक धोका आहे. त्याच्यामुळे तो डिसॲडव्हान्टेज झाला. इथिलीन ऑक्साईड गॅस हॅज बीन यूज्ड वाईडली फॉर प्रोसेस ऑफ हीट सेन्सिटिव्ह डिव्हायसेस. म्हणजे ज्याचं हीटने स्टरलायझेशन करू शकत नाही ते रेडिएशनने किंवा गॅसेसने करू शकतो. त्याच्यानंतर रेडिएशन स्टरलायझेशन, आयोनायझिंग न्यूक्लिक ॲसिड म्हणजे DNA ला डिस्टॉर्शन होतं, DNA ला हानिकारक असतात रेडिएशन. मोस्ट युजफुल मेथड इन इंडस्ट्रियल स्टरलायझेशन ऑफ हीट सेन्सिटिव्ह प्रोडक्ट. म्हणजे टेम्परेचर सेन्सिटिव्ह प्रोडक्टला आपण रेडिएशनने हीट स्टरलाइज करू शकतो. अनडिरायझेबल चेंजेस अकर्स इन रेडिएशन ड्यू टू प्रोडक्ट. एक्झाम्पल ॲक्वियस सोल्युशन वेअर रेडिओलायसिस ऑफ वॉटर अकर्स. म्हणजे त्याच्यामध्ये काय होतं, कधी कधी प्रोडक्टचा कलर बदलतो. ॲक्वियस सोल्युशनमध्ये प्रॉब्लेम येतात. रेडिएशन स्टरलायझेशन जनरली ॲप्लिकेबल इन आर्टिकल्स इन अ ड्राय स्टेट इन्क्लुडिंग सर्जिकल इन्स्ट्रुमेंट्स, सुचर्स, प्रोस्थेट्स आणि ऑइंटमेंट आणि प्लास्टिक्स अशा वेगवेगळ्या पदार्थाला अप्लाय करू शकतो. त्याच्यानंतर फिल्ट्रेशन स्टरलायझेशन. सो फिल्ट्रेशन स्टरलायझेशनमध्ये डज नॉट डिस्ट्रॉय द मायक्रो ऑर्गॅनिझम. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ऑर्गॅनिझम मरत नाही. इट इज यूज्ड स्वच्छ करायचं आहे मला, तर इथं मी फिल्ट्रेशन वापरून त्याला स्वच्छ करू शकतो. म्हणजे आतमध्ये सगळी घाण काढू शकतो. त्याला क्लॅरिफिकेशन म्हणतो. आणि कॅपेबल ऑफ प्रिव्हेंटिंग पॅसेज ऑफ बोथ व्हायबल अँड नॉन व्हायबल पार्टिकल्स. म्हणजे जिवंत आणि लाईव्ह आणि डेड ऑर्गॅनिझम थोपवून धरणे. त्याच्यानंतर डज नॉट डिफरन्शिएट इन बिटवीन व्हायबल अँड नॉन व्हायबल पार्टिकल्स. व्हायबल आणि नॉन व्हायबल पार्टिकल्समध्ये डिफरन्शिएट होत नाही. त्याच्यानंतर ॲप्लिकेशन्स काय आहेत बघा. मेथड इज स्टरलायझिंग ग्रेड फिल्टर इज यूज्ड इन ट्रीटमेंट ऑफ हीट सेन्सिटिव्ह इंजेक्शन्स. ज्या इंजेक्शनला आपण हीटने स्टरलाइज करू शकत नाही त्याला फिल्ट्रेशनने स्टरलाइज करू शकतो. ऑप्थॅल्मिक सोल्युशन डोळ्यामध्ये टाकायचे जे ड्रॉप आहेत त्यालासुद्धा ह्याने स्टरलाइज करू शकतो. आणि एअर आणि गॅस सप्लाय एखाद्या फर्मेंटेशन टँकला आपण ह्याच्या मदतीने करू शकतो.
फार्मास्युटिकल इम्पॉर्टन्स ऑफ स्टरलायझेशन. आता याचा इम्पॉर्टन्स काय फार्मास्युटिकल इम्पॉर्टन्स. मॉइस्ट स्टरलायझेशन मोस्ट इफिशियंट बॅक्टेरिसिडल एजंट. फार्मास्युटिकल इंडस्ट्री मॉइस्ट शीट कुठं कुठं वापरतात. ऑटोक्लेव्ह म्हणतो आपण त्याला, ऑटोक्लेव्ह. सर्जिकल ड्रेसिंगमध्ये, शीटमध्ये, सर्जिकल अँड डायग्नॉस्टिक इक्विपमेंटमध्ये, कंटेनर्स, क्लोजर्स म्हणजे रबराचे क्लोजर्स असतात, ॲक्वेस इंजेक्शन असेल, ऑप्थॅल्मिक असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आपण हे वापरू शकतो. त्याच्यानंतर ड्राय हीट स्टरलायझेशन कुठे वापरू शकता बघा. ड्राय हीट स्टरलायझेशन येस can be used for thermolabile substances, moisture sensitive materials and pharmaceutical and medicinal product. Dry powder drugs, suspension of drug in non-aqueous solvent, oil, fat, waxy sterilization, hard paraffin sterilization, silicone and oily injections, implants, ophthalmic ointments आणि ointment base एवढ्या सगळ्या गोष्टी स्टरलाइज करू शकता. त्याच्यानंतर गॅसेस स्टरलायझेशन इज युज्ड फॉर स्टरलायझिंग थर्मोलेबल सबस्टन्सेस लाईक हार्मोन्स, प्रोटीन्स, व्हेरियस अदर ड्रग सेन्सिटिव्ह. म्हणजे हार्मोन्सला आणि प्रोटीनला गॅसेस स्टरलाइज करू शकतो. UV लाईट परहॅप्स मोस्ट लिथल कंपोनंट ऑफ ऑर्डिनरी सनलाईट युज्ड इन Cobalt 60 used for sterilization of antibiotic, हार्मोन, सुचर्स, प्लास्टिक अँड कॅथेटर्स. आणि कॅन्सरच्या ट्रीटमेंटमध्ये सुद्धा हे रेडिएशन स्टरलायझेशन वापरलं जातं. ओके. त्याच्यानंतर फिल्ट्रेशन स्टरलायझेशन इज आर युज्ड इन द ट्रीटमेंट ऑफ हीट सेन्सिटिव्ह इंजेक्शन्स. फिल्ट्रेशनसुद्धा हीट सेन्सिटिव्ह इंजेक्शनला वापरलं जातं. ऑप्थॅल्मिक सोल्युशन म्हणजे आय ड्रॉप्समध्ये वापरलं जातं. बायोलॉजिकल प्रोडक्ट, त्याच्यानंतर एअर अँड गॅस स्टरलायझेशन फॉर ॲसेप्टिक एरिया, ह्याच्यासाठी सगळ्यांसाठी फिल्ट्रेशन स्टरलायझेशन वापरलं जातं. जसे हेपा फिल्टर आहेत, पूर्ण इंडस्ट्रीच्या रूमला दिवसभर हवा सप्लाय करायचे ते हेपा फिल्टर वापरले जातात. फिल्ट्रेशन करून हवा स्वच्छ केली जाते. दे आर ऑल्सो युज्ड इन इंडस्ट्री ॲज अ पार्ट ऑफ द व्हेंटिंग सिस्टीम ऑर फर्मंटर, सेंट्रिफ्युजेस, ऑटोक्लेव्हजेस अँड फ्रीज ड्रायव्हर्स. मेम्ब्रेन फिल्टर्स आर युज्ड फॉर स्टरिलिटी टेस्टिंग. स्टरिलिटी टेस्टिंगसाठी त्यांना वापरू शकतो आपण. ओके. सो दिस इज ऑल अबाउट टुडेज लेक्चर. So I hope that you have understood the sterilization topic very well. Okay, thank you. Good day.